रेशीम घाटामध्ये एक सुंदर जोडपं आपल्या भेटीला आलं होतं आणि हे सुंदर जोडी आज पुन्हा एकदा आपल्याला भेटायला आली आणि निमित्त आहे हम्पी या चित्रपटाचं. पुन्हा नली म्हणजे काय एक्साइटमेंट होती? अर्थातच एक्साइटमेंट होती, कारण सी छोट्या पडद्यावर जोडीला इतकी लोकप्रियता मिळाली तर प्रेक्षकांना जितकी उत्सुकता आहे आम्हाला पुन्हा एकदा एकत्र बघण्याची, तेवढीच उत्सुकता आम्हाला आहे की प्रेक्षकांना आम्ही मोठ्या पडद्यावर कितपत आवडतो आहे नाही आवडतं. त्यामुळे अर्थातच रेशीम गाठीच्या केमिस्ट्रीचा आम्हाला इथे फायदा झाला आणि खूप मजा आली एकत्र काम करताना. तर आता उत्सुकता आहे प्रेक्षकांना आम्हाला एकत्र बघून काय वाटतं हे जाणून घेण्याची. मला ललितला प्रश्न विचारायचा, तू इतका स्मार्ट दिसतो या फिल्ममध्ये, सो काय तू विशेष मेहनत घेतलेलीस? नाही खरं तर. म्हणजे काय तू असं कोणाला फॉलो केलंयस का? तू खूप तू असं स्टडी केलंयस असं काही? नाही नाही, खरंच असं काही नाही केलं आहे, पण पहिल्यांदाच मला असं दाखवायचा प्रयत्न प्रकाशने केला आहे आणि फॉर्च्युनेटली ते सगळं चांगलं जुळून आलं आहे आणि चांगल्या पद्धतीने प्रेझेंट होतं आणि लोकांना आवडत आहे. बियॉन्ड लव ट्रँगल, बियॉन्ड कपल फॉल इन लव किंवा मैत्रमैत्रिणी मज्जा मस्ती ह्या पलीकडे जाऊन एक वेगळा विचार देणारी ही फिल्म आहे. त्यामुळे मी म्हणेन की आणि प्रकाशची फिल्म आहे, प्रकाशची फिल्म मांडण्याची पद्धत आणि छोट्या छोटे इमोशनसुद्धा हलकेच दाखवण्याची किंवा असे इमोशन्स जे कप्पे आपल्या हृदयाच्या कप्पे आपल्यालासुद्धा माहिती नसतात असे कप्पे उघडे करून दाखवण्याची त्याची जी पद्धत आहे, ह्यासाठी प्रेक्षकांनी ही फिल्म जरूर बघावी 17 नोव्हेंबर. एक गोष्ट नक्की आहे, व्हिज्युअल ट्रीट. अमलेंदू चौधरी आमचे DOP आहेत. हम्पीसारखं एक प्रेक्षणीय स्थळ एक वेगळ्या पद्धतीने तुम्हाला बघायला मिळणार आहे, तर ती एक असणारी गोष्ट. दुसरी गोष्ट की आमच्या चित्रपटाची गोष्ट जी तुम्हाला नक्कीच आवडेल, एक वेगळी गोष्ट वेगळ्या पद्धतीने मांडायचा प्रयत्न केलेला आहे. आमचे एक वेगळ्या पद्धतीचे कॅरेक्टर्स ते तुम्हाला बघायला मिळतील. वेगळ्या पद्धतीचं म्युझिक आहे या दोन गाणी आहेत, जी परत मी म्हणेन की नेहमीची जी मराठी गाणी आहेत ते सोडून वेगळ्या पद्धतीची दोन गाणी आहेत ती तुम्हाला बघायला मिळतील. आणि ह्या सगळ्या गोष्टीतून जो आनंद आम्ही द्यायचा प्रयत्न करतो आहे तो आनंद जर तुमच्यापर्यंत पोहोचला तर मग क्या बात आहे, तर तो सगळंच तुम्हाला देऊन जाईल. तर या गोष्टी तुम्हाला नक्कीच मिळतील आमच्या चित्रपटातून. थँक्यू सो मच आणि ऑल द बेस्ट.